नमस्कार काव्यरसिको. मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनोहर वगे आपले स्वागत करतो. आज ऐकूया मित्रांनो आपण एक फॅशन नावाची कविता. आजकाल आपण रस्त्यात बघतो डोक्यावरचे केस, मिशी, दाढी आणि पॅन्ट शर्ट किंवा महिलांचे कपडे हे इतके फॅशनेबल असतात की त्याला फॅशन म्हणावं की फॅशनेची विटंबना म्हणावी तेही कळत नाही. मॉलमध्ये हजारो रुपयांचे कपडे घेतात आणि ते कपडे नको त्या जागी किंवा जागोजागी फाटके असतात. पूर्वी कसं होतं, अस्ताव्यस्त वाढलेले केस आणि फाटके कपडे हे गरिबी किंवा दारिद्र्याचं लक्षण मानायचे, वाईट म्हणायचे. आज तेच फॅशन असं म्हणून काही लोक मिरवतात, ही विकृती आहे. तर तेच सांगणारी कविता आहे. कवितेचं शीर्षक आहे फॅशन. फॅशन. आजकाल फॅशन म्हणून काय काय करतात. आजकाल फॅशन म्हणून काय काय करतात. कानावरचे केस खरवडून डोक्यावरचे उभे ठेवतात. आजकाल फॅशन म्हणून काय काय करतात. कानावरचे केस खरवडून डोक्यावरचे उभे ठेवतात. कुणी केसात चित्र तर कुणी अक्षरे गिरवी. बघा तुम्ही, चित्र असतात, काही अक्षरे देतात. कुणी केसात चित्र तर कुणी अक्षरे गिरवी. कुणी केस मधले मधले विचित्र रंगवी. असे टिपके टिपके काढतात, असं वाटतं की पक्षी शिटलाय की काय डोक्यात. कुणी केसात चित्र तर कुणी अक्षरे गिरवी. कुणी केस मधले मधले विचित्र रंगवी. वाढवून केस अस्ताव्यस्त, वेड्यासारखे वाढवून केस अस्ताव्यस्त लावी कुणी हेअरबँड. वाढवून केस अस्ताव्यस्त लावी कुणी हेअरबँड. कुणी राखे शेंडी. कुणी राखे शेंडी तर कुणी बांधे वेणी. कुणी राखे शेंडी तर कुणी बांधे वेणी. दाढीची तर वेगवेगळीच तरा. दाढीची तर वेगवेगळीच तरा. कुणाची छत्रपती कट. कुणाची छत्रपती कट तर कुणाची हनुवटीवर जरा. तर कुणाची हनुवटीवर जरा. घेती कुणी नाक कान भुवयाही टोचून. घेती कुणी नाक कान भुवयाही टोचून. कुणी दंड पोटपाट छाती घेई रंगून. अलीकडेच एक वाचनात आलं, एका प्रसिद्ध कलाकाराने परदेशातल्या आता डोळ्यात भुवईवर, तर डोळ्यातल्या आत जे पांढरा पडदा आहे त्याच्यावर चित्र काढण्याची एक विकृत फॅशन आली आहे. तर कित्येक जण त्यात मेले. तर एका प्रसिद्ध कलाकाराची नजर गेली आहे परदेशातल्या. काय चांगलं काय वाईट याचा विचार करत नाही. फॅशनच्या नावामध्ये काही चालतं. घेती कुणी नाक कान भुवयाही टोचून. कुणी दंड पोटपाट छाती घेई रंगून. कपड्यांनी तर अगदीच ताळतंत्र सोडले. कपड्यांनी तर अगदीच ताळतंत्र सोडले. कुणी काय घालावे याचे भान न राहिले. कुणी काय घालावे याचे भान न राहिले. हजारोच्या जीन्स, अहो हजारोच्या जीन्स असती फाटक्या जागोजागी. हजारोच्या जीन्स असती फाटक्या जागोजागी. रपू ठिगळ केलेल्या कपड्यांना आता आली सुगी. तंग कपडे कुठे तोकडे. तंग कपडे कुठे तोकडे शरीर राही उघडे. तंग कपडे कुठे तोकडे शरीर राही उघडे. वय वजन आकार विचारे ना घडे. वय वजन आकार याचा विचारही ना घडे. पदर दुपट्टा आता खांद्यावर नाही राहिले. बघा तुम्ही, पदर दुपट्टा आता खांद्यावर नाही राहिले. टी शर्ट ड्रेसचे हात खांद्यावरून घसरले. इथे असे फाटके असतात. टी शर्ट ड्रेसचे हातही खांद्यावरून घसरले. लक्ष जाता लाज वाटते. ही फॅशन, हे फॅशनबल कपडे घालतात ते बघताना लक्ष जाता लाज वाटे भिकारी तरी बरे. लक्ष जाता लाज वाटे भिकारी तरी बरे. कसले कपडे, अहो कसले कपडे जणू चिंध्याच घालतात निलाद्रे. कसले कपडे जणू
चिंध्याच घालतात रे. धन्यवाद. कविता आवडली तर लाईक आणि तुमची मतं फॅशनविषयी आणि कवितेविषयी कमेंटमध्ये जरूर लिहा. तुमच्या आप्तमित्रांना ही कविता शेअर करा. आणि या चॅनलला कोण नवीन असेल तर किंवा जुन्या लोकांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा.